मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। ताजा बातम्यांसाठी न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। नमस्कार, मी प्रिया, आपण पाहत आहात न्यूज 24 सह्याद्री। पाहूया देशातील, राज्यातील आणि जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा। देशात कोरोनाबाधितांच्या संख्येत दररोज मोठी वाढ होताना पाहायला मिळत आहे। गेल्या 24 तासांमध्ये देशात 55,079 नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद करण्यात आली आहे, तर 876 रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली। दरम्यान यानंतर देशातील कोरोनाबाधितांच्या संख्येनं 27 लाखांचा टप्पा ओलांडलाय। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर काँग्रेसनं एक व्हिडिओ ट्विट करत हल्लाबोल केलाय। देशात वाढत्या कोरोना रुग्णांच्या संख्येवरून काँग्रेसनं मोदींवर निशाणा साधला असून व्हिडिओमध्ये पंतप्रधानांच्या भाषणातील मुद्द्यांचा हवाला देण्यात आलाय। त्याचबरोबर वस्तुस्थितीची माहिती देणारा वृत्तवाहिनीचा व्हिडिओ जोडण्यात आला असून देश को भारी पडा तुम्हारा झूट अशी टीका काँग्रेसनं केली आहे। अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या विमानाचा मोठा अपघात झाला। वॉशिंग्टन विमानतळावर आकाशात उडणारी एक ड्रोन दृश्य वस्तू त्यांच्या विमानाच्या अगदी जवळून गेली। ट्रम्प यांचं एअरफोर्स वन हे विमान विमानतळावर उतरण्याच्या तयारीत असताना हा प्रकार घडला। यावेळी या विमानात अनेक जण होते। उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी हाती घेतलेली नामांतराची मोहीम सुरूच आहे। उत्तर प्रदेश सरकारनं आणखीन एका रेल्वे स्थानकाचं नामांतरण केलंय। वाराणसी जिल्ह्यातील मडुआडी हा रेल्वे स्थानकाचं नाव बदलून बनारस करण्यात आलं आहे। योगी सरकारनं तसा प्रस्ताव दिला होता, त्याला गृहमंत्र्यानं मंजुरी दिली आहे। पुढील 2 दिवसांमध्ये उत्तर प्रदेशाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे, परंतु अधिवेशनापूर्वीच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे। उत्तर प्रदेश विधानसभेचे 20 कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह आढळल्याची माहिती मिळत आहे। अधिवेशन सुरू होण्यापूर्वी विधानसभेच्या 600 कर्मचाऱ्यांची कोरोना चाचणी करण्यात आली होती। त्यापैकी 20 कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह आढळले असून त्यामध्ये सुरक्षा रक्षकांचाही समावेश आहे। सह्याद्री वेगवान आढाव्यामध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री। रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, न्यूज 24 सह्याद्री। ब्रेक नंतर सह्याद्री वेगवान आढाव्यामध्ये पुन्हा आपले स्वागत। वळूयात पुढच्या बातम्यांकडे। काही दिवसांपूर्वी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नाव बदलून शिक्षण मंत्रालय करण्याचा निर्णय घेण्यात आला होता। 29 जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला होता। दरम्यान राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी या बदलाला मंजुरी दिली आहे। या संदर्भात राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलंय। सहकारच्या डॉक्टराशी ओळख असलेले सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांचं आज निधन झालं। पुण्यात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत। नांदेड जिल्ह्यातील किनवटमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सुनील इरावर यांच्या आत्महत्येने खुद्द मनसे अध्यक्ष राज ठाकरेही अस्वस्थ झाले। राज ठाकरे यांनी सुनील इरावर यांच्या कुटुंबियांशी फोनवरून संवाद साधला। यावेळी राज ठाकरे यांनी सुनील यांचे भाऊ अनिल इरावर यांचे फोनवरून सांत्वन केले। काही दिवसांनंतर मी स्वतः तुमची भेट घ्यायला येईल, काळजी घ्या, असा आपुलकीचा सल्ला त्यांनी दिला। दादरमधील सेना भवनासमोर असलेल्या दुधाच्या दुकानात चोरट्यांनी डल्ला मारला। दुकान फोडून 15,000 अधिक रक्कम लंपास झाल्याची माहिती आहे। मुंबईतील मध्यवर्ती दादर भागात शिवसेना भवन आहे। सेना भवन आणि पोलिसांच्या बीट चौकीसमोर गेल्या अनेक वर्षांपासून हे दूध विक्री केंद्र आहे। या दुकानात रात्रीच्या वेळेत चोरी झाल्याचे समोर आले। ऐन पावसाळ्यात मुंबईतील इमारती कोसळण्याची आणखीन एक घटना घडली। वांद्रे येथील शेरली राजन रोडवरील इमारत कोसळून इमारतीचे थेट 2 तुकडे झाल्याचं पाहायला मिळालं। काही नागरिक यात जखमी झाले आहेत, त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण आहे। फायर ब्रिगेडच्या 4 गाड्या सध्या घटनास्थळी आहेत। मध्यरात्रीपासून आतापर्यंत ढिगार उपसण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे। तर सह्याद्री वेगवान आढाव्यामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची, पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री। मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन्स।